उद्धव ठाकरे की रैली का राज ठाकरे ने दिया करारा जवाब। राज ठाकरे बोले, उद्धव ठाकरे हैं असली गद्दार। राज ठाकरे ने कहा, सभी ने उद्धव ठाकरे की वजह से छोड़ी शिवसेना। राज ठाकरे के ताबड़तोड़ हमलों से सदमे में उद्धव ठाकरे। नमस्कार, स्वागत है आपका। आप देख रहे हैं द न्यूज और मैं रानी गुप्ता आपके साथ। राज ठाकरे ने उद्धव ठाकरे पर जोरदार हमला बोला है। इतना ही नहीं, उन्होंने सीधे तौर पर उद्धव ठाकरे को असली गद्दार तक करार दे दिया है। दरअसल यहां पर राज ठाकरे का ये कहना है कि आज तक जिन भी लोगों ने शिवसेना छोड़ी है उसकी असली वजह कोई और नहीं बल्कि खुद उद्धव ठाकरे है। उद्धव ठाकरे के रवैये की वजह से ही तमाम लोगों ने सेना छोड़ी है, फिर चाहे वो नारायण राणे हो, मैं हूं या फिर एकनाथ शिंदे हो। दरअसल आपको बता दें कि महाराष्ट्र में वोटिंग के लिए अब केवल चंद घंटों का ही समय बचा है। 20 नवंबर को वोटिंग होनी है और 23 नवंबर को परिणामों की घोषणा कर दी जाएगी। आपको बता दें कि आज चुनाव प्रचार का अंतिम दिन है। इस बीच महाराष्ट्र नव निर्माण सेना के अध्यक्ष राज ठाकरे ने शिवसेना यूबीटी प्रमुख राज ठाकरे की जमकर आलोचना की। उन्होंने कहा कि सभी ने उद्धव ठाकरे की वजह से शिवसेना छोड़ी। जो शिवसेना छोड़ कर गए वो गद्दार नहीं है बल्कि असली गद्दार उद्धव ठाकरे ही है और इस आदमी के व्यवहार के कारण नारायण राणे, मैंने और एकनाथ शिंदे पार्टी से बाहर हो गए। आपको बता रहे कि इतना ही नहीं, राज ठाकरे ने यह भी कहा कि महाराष्ट्र में आज की राजनीति की जो स्थिति है उसकी जिम्मेदार भी उद्धव ठाकरे हैं। दरअसल इससे पहले भी कई दफा राज ठाकरे कई मौकों पर उद्धव ठाकरे पर निशाना साध चुके हैं और उन्होंने कई बार उद्धव ठाकरे पर ताबड़तोड़ हमले भी किए हैं। आपको बता दें कि अभी हाल ही में जिस तरीके से शिवसेना में दो फाड़ हुई है और एक गुट उद्धव गुट के नाम से जाना जाता है और एकनाथ शिंदे गुट के नाम से दूसरा गुट जाना जाता है, तो लेकर के अलग अलग बयानबाजी हर बार देखने को मिलता है कि शिवसेना यूबीटी नेताओं की ओर से आती है, फिर चाहे वो संजय राउत हो, आदित्य ठाकरे हो या फिर खुद उद्धव ठाकरे हो। कई दफा उन्होंने ये कहा है कि एकनाथ शिंदे ने शिवसेना से बगावत की है और शिवसेना पार्टी को तोड़ने वाले एकनाथ शिंदे गद्दार है। अब इसको लेकर के पलटवार जो है वो राज ठाकरे की ओर से किया गया है और जिस तरीके से समय समय पर आदित्य ठाकरे, संजय राउत या फिर उद्धव ठाकरे एकनाथ को गद्दार का संबोधन देते हैं, तो इसके जवाब में पलटवार करते हुए राज ठाकरे ने कहा कि असली गद्दार कोई और नहीं है बल्कि खुद उद्धव ठाकरे हैं। इनका व्यवहार ही ऐसा है कि इनकी वजह से आज तमाम लोगों ने शिवसेना छोड़ दी है। आपको याद दिला दें कि जिस तरीके से महाराष्ट्र में आज का जो राजनीतिक माहौल है उसको लेकर के उद्धव ठाकरे हमेशा से ही एकनाथ शिंदे, बीजेपी और राज ठाकरे के निशाने पर ही रहे हैं। जिस तरीके से साल 2019 में बीजेपी और शिवसेना ने साथ मिलकर के चुनाव लड़ा था और उसके बाद देखने को मिला था कि बीजेपी और शिवसेना वाले गठबंधन की जीत हुई थी, लेकिन भी उद्धव ठाकरे को मुख्यमंत्री बनने की चाहत थी। भले ही बीजेपी ने देवेंद्र फडणवीस को मुख्यमंत्री के तौर पर उनका चेहरा घोषित किया था और देखने को मिला था कि देवेंद्र फडणवीस ने शपथ भी ले ली थी, इसके बावजूद उद्धव ठाकरे ने अपना गठबंधन बीजेपी से तोड़ा और वो महाविकास अघाड़ी का निर्माण करते हैं जिसमें शरद पवार और कांग्रेस एक साथ होती है और उसके बाद जाकर के वो मुख्यमंत्री बन जाते हैं। अब जिस तरीके से महाराष्ट्र में 2019 का चुनाव हुआ था इसमें स्पष्ट तौर से जो जनता का बहुमत था वो शिवसेना और बीजेपी के साथ था और बीजेपी की सबसे ज्यादा सीटें थी, इसमें कोई दो राय नहीं है। फिर भी यहां पर गैर तरीके से देखने को मिलता है कि उद्धव ठाकरे सरकार बनाते हैं और खुद मुख्यमंत्री बनते हैं। अब ये चीज एकनाथ शिंदे को पसंद नहीं आती और वो अपने विधायकों के साथ अलग हो जाते हैं और अलग पार्टी बनाते हैं और कहते हैं कि वो असली शिवसैनिक है क्योंकि वो बाला साहेब ठाकरे के आदर्शों पर चलते हैं, उनके विचारों को फॉलो करते हैं। तो वहीं दूसरी ओर जिस तरीके से राज ठाकरे समय समय पर ताबड़तोड़ हमले करते हैं, जाहिर तौर पर इससे राज ठाकरे के जो हमलावर रवैया रहता है उससे उद्धव ठाकरे को काफी ज्यादा नुकसान भी पहुंचता हुआ दिखाई दे रहा है। इस बीच एक बार फिर से महाराष्ट्र की एक रैली में राज ठाकरे जो है वो जमकर महाविकास अघाड़ी और उद्धव ठाकरे पर हमलावर नजर आए। सुनिए राज ठाकरे का ये बयान। हम यहाँ रस्ते फुटपाथ ची टेंडर काढतो, टेंडर काढल्यावर रस्ता बनेल, रस्ता बनला की तो खराब होईल 6 महिन्यात, परत आम्ही एक टेंडर काढू, त्याच्यामधून आम्ही आमचे टक्के घेऊ, आम्ही आमचे पैसे चालू ठेवू, तुम्ही जातीपाती मध्ये भांडत राहा। कधी बघणार होत आपण नवीन स्वप्न,
हा सगळा सिंहगड रोड मला अजूनही आठवतो, पुण्यामधनं आम्ही लांबून आम्ही सिंहगड बघायचो, सिंहगड दिसायचं लांबून. आज 50-60 जे लोक असतील त्यांना हे जर प्रश्न विचारले ना की आत्ताचं पुणे आवडतंय का जुनं पुणे आवडतंय, जुनं पुणे म्हणतात. आताची मुंबई आवडते, पण मुंबईकरांचा विचार बघा आताची मुंबई आवडते का जुनी मुंबई आवडते, जुनी मुंबई आवडते. ठाणेकरांचा विचार बघा आताचं ठाणे आवडतं का जुनं ठाणे आवडतं, जुनं ठाणे आवडतं. आताचं नाशिक आवडतं का जुनं नाशिक आवडतं, आताचं नागपूर आवडतं का नाही जुनं नागपूर आवडतं. मग आपण प्रगती केली का अधोगती, आपण विकास केला का सत्यानाश. मग आजपर्यंत ह्या सगळ्या लोकांना जे रांगेमध्ये उभे राहून जे मतदान केलं हे कशासाठी केलं आणि कोणासाठी केलं? तुमचं जीणं हराम करून ठेवलेल्या लोकांसाठी तुम्ही रांगेमध्ये उभे राहताय, उरातानामध्ये उभे राहताय. आणि असं आपल्याला काहीच वाटत नाही. आज आपल्या पुण्यामधली अनेक मुलं, मुंबईमधली अनेक मुलं हा देश सोडून परदेशात चालले, देश सोडून निघालेत का? शिक्षण तर त्यांना इथेही मिळू शकतं, नोकऱ्या तर त्यांना इथेही मिळू शकतात. बाई मुलं का सोडून चालली आहेत देश, ही मुलं परदेशात का चालली आहेत? आणि याचं एकमेव कारण सभोवतालचं वातावरण. वातावरण इतकं घाणेरडं आहे, आजूबाजूला गोंगाट, रस्त्याने चालता येत नाही, कुठची शांतता नाही, एकमेकांकडे जातीच्या द्वेषाने बघायचं. या असला महाराष्ट्र, या असल्या महाराष्ट्रासाठी म्हणून ही माणसं झगडली का रे? मी जो महाराष्ट्राचा विकास बघतोय, मी महाराष्ट्राचं जे एक विजन बघतोय, मी महाराष्ट्राचं एक स्वप्न बघतोय, मला कुठच्या खुर्चीचा सोस नाही हो की माझ्या गळ्यामध्ये मुख्यमंत्री पदाची बाळ पडली पाहिजे, त्याच्यासाठी नाही करत मी. माझं माझी इच्छा आहे, माझं ते स्वप्न आहे की ज्या हिंद प्रांतावरती ज्या आमच्या मराठेशाहीने साम्राज्य गाजवलं, राज्य गाजवलं, ते गतवैभव पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये मला आणायची इच्छा आहे माझी. तुमच्या सहकार्याने मला ते आणायचंय. तुमच्या स्वप्नामध्ये नवा महाराष्ट्र दिसला पाहिजे. हे स्वतःच्या स्वार्थासाठी म्हणून जे तुम्हाला चिखलामध्ये घालतायत ना, यांच्यापासून तुम्ही बाहेर आलं पाहिजे, ह्यांना चिखलात घाला. नाहीतर या देशाला दिशा देणारा महाराष्ट्र, त्याची जी दशा झाली अजून खड्ड्यात जाऊ, अजून खड्ड्यात जाऊ आपण. ही जी माणसं आता जी उभी आहेत निवडणुकीला, बाकीच्या पक्षांमध्ये कोणतंही स्वप्न नाही, कोणताही विचार नाही. जाहीरनामे नुसते तुमच्या तोंडावर फेकायचे हे दर 5 वर्षानंतर ठरलेली गोष्ट असते. उद्या सकाळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उद्या आपला जाहीरनामा बाहेर येतोय. माझ्या खरं तर पुढच्या वाक्याला तुमच्या टाळ्या यायला पाहिजे होत्या. याचं कारण असे कारण हा पहिला या महाराष्ट्रामधला जाहीरनामा आहे ज्याच्यामध्ये आपण महाराष्ट्रातल्या प्रश्नांची उत्तरं, हे सोडवायचे कसे प्रश्न, ते देखील आपण त्या उद्याच्या जाहीरनाम्यामध्ये देतोय. महाराष्ट्राचा विकास आराखडा, महाराष्ट्राची ब्लूप्रिंट 2014 आपण आणली. 2006 महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ज्याला स्थापना झाली त्यावेळेला मी म्हटलं होतं मला महाराष्ट्राची ब्लूप्रिंट मला महाराष्ट्रासमोर आणायची आहे. या राज्यामधले प्रश्न सुटत नाहीत कसे काय, का नाही सुटत? हे काही रॉकेट सायन्स नाहीये, हे काय आपल्याला अणुबॉम्ब बनवायचा नाहीये. अहो जगामध्ये हे सगळे प्रश्न सुटलेले आहेत, आपल्याकडे का नाही सुटत? कारण इच्छाशक्ती असलेली माणसंच नाहीत. शरद पवार साहेबांच्या बारामतीमध्ये जा, बारामती तालुक्यामध्ये जा, आणि त्या तालुक्यामध्ये गेल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की किती इंडस्ट्रीज शरद पवार साहेबांनी त्या तालुक्यामध्ये आणलेले आहेत.
किती किती उद्योग आणले त्या तालुक्यामध्ये. मग पवार साहेब, जर बारामती तालुक्यामध्ये जर समजा तुम्ही उद्योगधंदे आणू शकता, माझ्या महाराष्ट्रात का नाही आणले? आम्ही तुम्हाला महाराष्ट्राचा नेता म्हणून का म्हणायचं? जो महाराष्ट्रातल्या प्रत्येक भागामध्ये उद्योगधंदे आणेल, महाराष्ट्रातल्या प्रत्येक भागामध्ये जेव्हा उद्योगधंदे येऊन ज्याला रोजगार निर्माण होईल, माझ्या बेरोजगार तरुणांना ज्याला काम मिळेल, तो महाराष्ट्राचा नेता. स्वतःच्या तालुक्यामध्ये विकास करणं हा तालुक्याचा नेता. जाणता राजा बिनता राजा तर नंतरचीच गोष्ट, पण मी एक महाराष्ट्राचं स्वप्न पाहतोय आणि ते स्वप्न खरं आहे. जे मला स्वप्न हे उतरवता येण्यासारखं आहे, पण ते मला पहिल्या उद्या तुम्ही सत्ता, मी सत्ता सत्ताच मागतोय तुमच्याकडे, या महाराष्ट्राची सत्ताच मागतोय. पण हे सत्ता मागत असताना पहिल्या 5 वर्षामध्ये हे गेले 50-60 वर्षाचे प्रश्न सुटणार नाहीत. मी तुम्हाला मुद्दा म्हणून आत्ताच सांगून ठेवतोय, पण पहिल्या 5 वर्षामध्ये तुमचं हे लक्षात येईल की या सगळ्या प्रश्नांना हात घातला गेला आहे. हे प्रश्न सोडवण्याच्या मार्गावरती आहेत, तुम्हाला त्याच्या पुढची पण 5 वर्ष तुम्ही स्वतःहून द्याल. तुम्ही एकदा काहीतरी नाशिकमध्ये जाऊन या. 5 वर्ष दिली होती, त्या 5 वर्षामध्ये मी नाशिककरांचा पुढच्या 50-60 वर्षाचा पाण्याचा प्रश्न सोडून टाकला. 50-60 वर्षाचा, 5-10 वर्षाचा नाही. नाशिकमध्ये मी ज्या प्रकारचे रस्ते बांधले आम्ही, त्या रस्त्यामध्ये खड्डे तुम्हाला सापडणार नाहीत, पण बाकीच्या आमच्या सगळ्या शहरांमध्ये तुम्हाला रस्त्यांमध्ये खड्डे सापडतील, नाशिकमध्ये नाही सापडणार. म्हणजे खड्ड्यांशिवायचे रस्ते होऊ शकतात, शहराचं चांगलं नियोजन होऊ शकतं, तुम्हाला चांगली शांतता लाभू शकते, तुम्हाला चांगल्या आपल्या मुलांसाठी चांगल्या शाळा मिळू शकतात, आपल्या मुलांसाठी चांगले कॉलेजेस मिळू शकतात, तुम्हाला चांगली मार्केट्स मिळू शकतात, तुम्हाला चालायला चांगले फुटपाथ मिळू शकतात, ह्या सगळ्या गोष्टी मिळू शकतात. पण त्याच्यासाठी राज ठाकरे पाहिजे. हे वाक्य मी अत्यंत जबाबदारीने बोलतोय, अत्यंत जबाबदारीने बोलतोय. माझी आपल्या सर्वांना म्हणून मी हात जोडून विनंती आहे, या अनेकांना संधी दिलीत तुम्ही, अनेक नगर तुम्ही आमदार पाहिलेत, अनेक तुम्ही खासदार पाहिलेत. आज इकडे मयूरेश उभा आहे, कुठे आहेस रे, ये दे समोर. आणि आमचा उमेश जगताप कुठे आहे, इकडे पुरंदरचा आमचा उमेदवार. हे स्वप्न पूर्ण पुढे पडशील हळू, आपल्याला जिंकायचं हे. येणाऱ्या 20 तारखेला कुठेही गाफील राहू नका. ही जी माणसं येतील, जी 5-5 वर्ष ज्या प्रकारचा तमाशा करून ठेवला या लोकांनी ना, कोणी खोक्यात मोजला जातोय, कोणी विकला जातोय, कोणी कुठचा पक्ष दुसऱ्या पक्षाबद्दल जातोय, काय वाटतेल ते चालू आहे या महाराष्ट्रामध्ये 5 वर्ष. तुमच्या मताला काही किंमत नाहीये. तुम्ही मतदारासाठी म्हणून उभं राहायचं उरातारामध्ये, तुम्ही एका माणसाला मतदान करायचं आणि मग त्या माणसाने उठून दुसऱ्या पक्षात जायचं. अरे गधड्या, मग आम्ही त्याच पक्षाला दिलं असतं ना, मतदान केलं असतं ना. तो पक्ष नको म्हणून तुला मतदान केलं आणि तू त्या पक्षाबरोबर जाऊन बसला. हा सगळा जो खेळ सुरू आहे ना गेल्या 5 वर्षामधला युती आघाड्यांचा, कोण कुठे जातोय, कोण कुठे विकला जातोय, कोण कोणाबरोबर चाललंय काही माहित नाही. म्हणजे खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये जर आज बघायला गेलं तर महाराष्ट्राची आयपीएल झाली आहे. कोण कुठच्या संघातनं खेळतोय हेच कळत नाही आणि कुठच्या संघाबद्दल टाळ्या वाजवायच्या हे पण कळत नाही आम्हाला. आता आज जो तुमच्या मतांचा जो अपमान गेल्या 5 वर्षामध्ये झालाय ना, त्याचा बदला घ्यायची वेळ आली आहे. आज महाराष्ट्रामध्ये सगळ्या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार उभे आहेत,
ज्या लोकांनी या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अख्खा राजकीय चिखल करून ठेवला, शर्मेने मान खाली घालायला लावली आम्हाला, ती परिस्थिती जर दूर करायची असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिथे जिथे म्हणून उमेदवार उभे असतील, महाराष्ट्रामध्ये मला सगळ्या मतदारसंघामध्ये मला जाता नाही आलं, येऊ शकलो नाही, त्याबद्दल मी क्षमा मागतो महाराष्ट्राची, परंतु जिथे जिथे माझं या टेलिव्हिजन माध्यमातून किंवा सोशल मीडियामधून कुठूनही माझं भाषण ऐकत असाल, माझे सर्वांना महाराष्ट्राला माझी हात जोडून विनंती आहे, जिथे जिथे म्हणून माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार उभे असतील त्यांना येत्या 20 तारखेला आपण रेल्वे इंजिन या निशाणीवरती बटन दाबून प्रत्येकाला प्रचंड प्रचंड मतांनी आपण विजयी करावं असं एक आवाहन सर्वांसमोर करतो आणि आपल्या सर्वांची विनंती घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपको बता दें कि राज ठाकरे यूं तो उद्धव ठाकरे के चचेरे भाई हैं, लेकिन समय समय पर उद्धव ठाकरे पर हमला करने का एक भी मौका नहीं छोड़ते. अभी हाल ही में उद्धव ठाकरे ने कई सारी रैलियां मुंबई और महाराष्ट्र के अलग अलग हिस्सों में की, लेकिन उनकी रैलियों में भीड़ उतनी नहीं देखने को मिलती. अभी हाल ही में मुंबई के थाने का एक वीडियो भी सोशल मीडिया पर वायरल हो रहा है, जहां पर कुर्सियां खाली दिखाई दे रही है, मैदान खाली है, और इससे अंदाजा लगाया जा सकता है कि जो उद्धव ठाकरे ये बोलते हैं कि सेना उनकी है, वही असली हकदार है, वारिस है, लेकिन यहां पर मुंबई की जनता, महाराष्ट्र की जनता भी उनको नकारती हुई दिखाई दे रही है, क्योंकि उनकी रैली में भीड़ ही नहीं पहुंच पा रही है. दूसरी ओर महायुति जहां जहां प्रचार कर रही है, उनकी रैलियों में भारी जनसमर्थन देखने को मिलता है, भारी भीड़ देखने को मिलता है. फिलहाल जिस तरीके के नतीजे सामने आ रहे हैं, उससे स्पष्ट तौर से यही दिखाई दे रहा है कि महाराष्ट्र में महायुति के समर्थन में जनता ज्यादा है. लेकिन फिर भी जिस तरीके से 20 नवंबर को वोटिंग होगी और 23 नवंबर को जब नतीजे सामने आएंगे, तो उसके बाद यह पता चलेगा कि आखिर महाराष्ट्र में कौन जीत रहा है और कौन महाराष्ट्र की सत्ता पर काबिज हो रहा है, महायुति या फिर महाविकास आघाड़ी. फिलहाल इस पूरे मामले को लेकर के आपकी क्या राय है हमारे कमेंट सेक्शन में जरूर बताएं, और आपको क्या लगता है कि महाराष्ट्र चुनाव में किसकी जीत हो रही है.